सद्गुरुनाथ महाराज की जय। वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय। माय मंजुळा माता की वैदर्भ देशात ऋणमोचनासी तुकाराम अवतार रजकाचे वंशी करी गाडगे काठी चिंध्या तनुला नमस्कार माझा तयाडे बुजिला। चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती विश्वमाऊली संत ज्ञानेश्वर महाराज जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा तेव्हा तेथीची जाणावा असे म्हणत वेदांना लोकभाषेत आणणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज भजनाच्या कीर्तनाच्या माध्यमातून माणसाची माणुसकी जागृत करणारे संत प्रचारक नामदेव महाराज, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, जेवणाचं ताट मोळा पण लेकराले शाळेत टाकल्याशिवाय राहू नका असे सांगणारे श्री संत गाडगे बाबा, मानवतेचे महापुजारी ब्रह्मलीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या महान संतांना अभिवादन करून माझ्या कार्यक्रमाला मी सुरुवात करीत आहे। आपला भारत देश 1947 रोजी स्वतंत्र झाला। तुकडोजी महाराजांना वाटायचं की माझ्या भारतातील माणूस हा सुखी असला पाहिजे, माझा भारतातील प्रत्येक शेतकरी हा सुखी असला पाहिजे, बलवान असला पाहिजे, म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी 1947 नंतर भजन दिलं। अमुचा देश सुखाची खान, अमुचा देश सुखाची खान, यासी यश देव भगवान, यासी यश देव भगवान, यासी यश देव भगवान। अमुचा देश सुखाची खान, अमुचा देश सुखाची खान, यासी यश देव भगवान, यासी यश देव भगवान। धनधान्याने हो भरपूर हा, धनधान्याने हो भरपूर हा, गोवंशाने हो सुंदर हा, गोहर्षाने हो सुंदर हा, वाढो शेती शक्ती प्रधान, वाढो शेती शक्ती खदान, यासी यश देव भगवान, यासी यश देव भगवान। अमुचा देश सुखाची खान, अमुचा देश सुखाची खान, यासी यश देव भगवान, यासी यश देव भगवान। राष्ट्रसंत तुकडे बाबांना वाटायचं की प्रत्येक शेतकरी हा सुखी आणि बलवान असला पाहिजे, त्याला राहायला घर असलं पाहिजे आणि 2 कपडे त्याच्या अंगावर असले पाहिजे, असं तुकडे बाबांची संकल्पना होती, माझी नाही। गाई जर तुम्ही पाळाल तर तुमच्या शेतीचं उत्पन्न चांगल्या पद्धतीने निघन, आणि गाईले जर तुम्ही कसायला विकलं तर तुमच्या शेतीचं उत्पन्न कधी होणार नाही, हे लक्षात ठेवा। गाईपासून आपल्याला दूध मिळते, गाईपासून आपल्याला बैल मिळतात, गाईपासून आपल्याला बैल जर मिळाले नाही तर काही माणसाले जुतान काय वावरात, असं होता कामा नाही। यासाठी तरुणांनी संघटन होण्याची काळाची गरज आहे। जिथपर्यंत तरुण शेतीकडे लक्ष देणार नाही, 50 वर्षाचा म्हातारा शेतात जाते आणि हा तरुण 10-10 वाजेपर्यंत झोपला असते, अशानं कशी शेती पिकन? सगळे तरुण ऐदी होऊन राहिले। वीर तरुण हो सर्व सिपाही, वीर तरुण हो सर्व सिपाही, तत्पर दे
तरुणांना या देशाची जबाबदारी आहे. जिथपर्यंत तरुण या देशातला जागृत होणार नाही तिथपर्यंत या देशाचं चांगलं होणार नाही. तरुणांनी संघटन होण्याची काळाची गरज आहे. एवढी सुंदर ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजींनी लिहिली. 1947 रोजीपासून आपला भारत देश हा अखंडपणे चालू आहे. राष्ट्रध्वज अखंडपणे फडकत आहे. राष्ट्रध्वज हा प्रिय तिरंगा अखंड राहो जय श्री गंगा. अखंड राहो जय श्री गंगा. वाढो सत्य अहिंसा मान. वाढो सत्य अहिंसा मान. यासी यश देवो भगवान. यासी यश देवो भगवान. अमुचा देश सुखाची खान. अमुचा देश सुखाची खान. यासी यश देवो भगवान. यासी यश देवो भगवान. हा भारत देश जसा अखंडपणे चालू आहे, जसा राष्ट्रध्वज अखंडपणे चालू आहे तसाच राहायला पाहिजे. कारण की या भारत देशावर आतंकवादाचा आक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललाय. जिकडे तिकडे बॉम्बस्फोट होत चालले आहे आणि सामान्य माणूस त्याच्यात मरत आहे. त्या सामान्य माणसाची काय गलती आहे हो? एखादं कुटुंब मुंबईला जात असेल तर ते बॉम्बस्फोटमध्ये मारलं जाते. त्या कुटुंबाची काय गलती आहे? हे कुठं ना कुठं थांबलं पाहिजे. हे कुठं ना कुठं बंद झालं पाहिजे. यासाठी तरुणांनी समोर येण्याची काळाची गरज आहे. मी एक तरुण आहे म्हणून मी तरुणावर जास्त बोलणार आहे. माझी कळकळीची विनंती राहणार आहे तरुणांना की जिथपर्यंत तुम्ही संघटन होणार नाही, जिथपर्यंत तुमचा देश बलवान होणार नाही, तिथपर्यंत तुमच्या देशाचं भवितव्य हे अंधारात आहे. जसं हिंद राष्ट्र हे अखंडपणे आणलं पाहिजे. हिंद राष्ट्र अखंड नांदो. हिंद राष्ट्र अखंड नांदो. अखिल विश्व ही याची वंदो. अखिल विश्व ही याची वंदो. सगळ्या धर्माचा जीव प्राण. सगळ्या धर्माचा जीव प्राण. यासी यश देवो भगवान. यासी यश देवो भगवान. अमुचा देश सुखाची खान. अमुचा देश सुखाची खान. यासी यश देवो भगवान. यासी यश देवो भगवान. राष्ट्रसंत तुकडोजी बाबा शेवटच्या कळव्यात या समाजाला आवाहन करतात. हा समाज एकरूप असला पाहिजे. हा विखडलेला समाज तुकडोजी महाराजांना मान्य नव्हता, गाडगे बाबांना मान्य नव्हता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेवटच्या कळव्यात म्हणतात, जाती भेद मिटो हा सारा. मानवतेने हो अति प्यारा. मानवतेने हो अति प्यारा. तुकड्या दास करी गुणगान. तुकड्या दास करी गुणगान. यासी यश देवो भगवान. यासी यश देवो भगवान. अमुचा देश सुखाची खान. अमुचा देश सुखाची खान. यासी यश देवो भगवान. यासी यश देवो भगवान. राष्ट्रसंत तुकडोजी बाबांना जात हा शब्द मान्य नव्हता. राष्ट्रसंत तुकडोजी बाबांना वाटायचं की या देशात जात पात हा कोणताही शब्द नसो. जात म्हणजे मानवता. तुकडोजी बाबांना दोनच शब्द माहित होते, पुरुष आणि स्त्री. हे तुकडोजी बाबा जात म्हणत होते. सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. मतभेद को भुला है मंदिर ये हमारा. आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी. आओ कोई भी पंथी. आओ कोई भी धर्मी. आओ कोई भी पंथी.
बाबा म्हणतात सबके लिए खुला है मंदिर है हमारा. तो कोणत्याही धर्माचा असो, तो बौद्ध धर्माचा असो, तो ख्रिश्चन धर्माचा असो, तो हिंदू धर्माचा असो, तो इस्लाम धर्माचा असो की तो जैन धर्माचा असो, सगळ्या धर्माची शिकवण एक आहे. बौद्ध धर्माची शिकवण दारू पिऊ नका, मांस खाऊ नका, खोटे बोलू नका. हिंदू धर्माची तेच सांगते की दारू पिऊ नका, मटण खाऊ नका. इस्लाम धर्माची तेच सांगते. मग धर्म कसा वेगळा? सर्व धर्माचे समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोक सुधारणेची विद्यालय, सामुदायिक प्रार्थना. मग सामुदायिक प्रार्थना जर एक आहे तर मग धर्म कसा वेगळा? माणसं कसे वेगळे? धर्म जर कळला गाडगे बाबाले जर धर्म कळला नसता तर गाडगे बाबांना समाज सुधारण्याचं काम हाती घेतलं नसतं. तुकडोजी बाबांना समाज सुधारण्याचं काम हाती घेतलं नसतं. गाडगे बाबाबद्दल काय बोलावं? गाडगे बाबांनी दिलेला संदेश, गाडगे बाबांनी दिलेला संदेश. मित्रांनो तुम्ही आचरणात आणा, मित्रांनो तुम्ही आचरणात आणा. गाडगे बाबांनी दिलेला संदेश, गाडगे बाबांनी दिलेला संदेश. भुकेलास जेवण द्या, तहानल्यास पाणी, भुकेल्यास जेवण द्या, तहानल्यास पाणी. उघड्यास वस्त्र द्या, आपला समजोनी, उघड्यास वस्त्र द्या, आपला समजोनी. गावाची सेवा करा, बेघरा द्या आसरा, गावाची सेवा करा, बेघरा द्या आसरा. गाडगे बाबाला जरा तुम्ही आठवा हो. गाडगे बाबांनी दिलेला संदेश, गाडगे बाबांनी दिलेला संदेश, गाडगे बाबांनी दिलेला संदेश. गाडगे बाबा ज्या गावात जात असे ते गाव पहिले स्वच्छ करून घ्यायचे, नंतर संध्याकाळी कीर्तन करायचे आणि माधुकरी मागून जेवण करायचे. एवढं कष्टाचं काम गाडगे बाबानं केलं, पण या समाजाला त्या महान पुरुषाची किंमत कळली नाही. गाडगे बाबा जेव्हा कीर्तन करत असे तेव्हा 50,000 लोक गाडगे बाबाच्या कीर्तनाला राहायचे. बाबाचं कीर्तन कोकणात चालू होतं, गाडगे बाबांचं कीर्तन कोकणात चालू होतं. गाडगे बाबांच्या कीर्तनाला 50,000 लोक राहायचे. गाडगे बाबांची बोल चालू होतं, गोपाला गोपाला देव की नंदन गोपाला. कीर्तन चालू असताना एक सेवक बाबाच्या दिशेनं धावत आला आणि गाडगे बाबांना सांगितलं की बाबा आपला गोविंदा गेला. गाडगे बाबा 2 मिनिटं स्तब्ध झाले आणि गाडगे बाबाच्या मुखातून बोल निघाले की असे गेले कोट्यानं कोटी, काय रडू एकट्यासाठी. असे महान संत गाडगे बाबा होते, म्हणून त्यांना संत म्हणतात. म्हणून तुकडोजी बाबा आले आणि गाडगे बाबाले धर्म कळला. म्हणून तुकडोजी बाबा म्हणतात सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, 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 सच्चा धर्म नहीं जाना. सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना. गेहूं में कंकर, पेड़े में आटा, दूध में पानी मिलावे, मिलावे दूध में पानी मिलावे. मीठी मीठी बातें कहकर बेचे, मीठी मीठी बातें कहकर बेचे. कसम धर्म की खाता तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना. सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना. अनेक वर्षापासून या देशात भ्रष्टाचार चालू आहे.
जिकडे तिकडे जाऊ तिकडे भ्रष्टाचार चालू आहे. दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत भ्रष्टाचार चालू आहे. सरपंचापासून तर मंत्र्यापर्यंत, मंत्र्यापासून तर सरपंचापर्यंत. हे भ्रष्टाचार जिथपर्यंत बंद होणार नाही तिथपर्यंत या देशाचं भलं होणार नाही. एखादी स्कीम जर असली 50 लाखाची तर अर्धे पैसे तिकडे आणि अर्धे पैसे जनतेच्या कामात येते. इथं संडासले झाले, गरीबाचे इथं संडास नहीं. ये गरीबी तो खाने को मोहताज है और अमीरी तो चैनों में सरताज है. हे परिस्थिती या देशातली आहे. 75 वर्ष अण्णा हजारेंना उपोषण करावं लागून राहिलं. किती दुर्दैवी गोष्ट आहे. भ्रष्टाचार विरोधी आंदोलन अण्णा हजारेंना दिल्लीला केलं. 13 दिवस अण्णा उपाशी राहिले. आपण 1 दिवस उपाशी नाही राहत. काय गरज होती अण्णांना उपोषण करायची? कोणासाठी केलं? स्वतःसाठी नाही, या समाजासाठी. हा माझा समाज हा सुखी झाला पाहिजे. अण्णा हजारे 10x10च्या खोलीत राळेगण सिद्धीला राहतात आणि मंत्र्याचं घर 50-50 कोटी रुपयाचा. किती मोठी तफावत आहे. एवढं मोठं काम अण्णा हजारे करत आहे. त्यांना साथ देण्याची गरज तरुणांची आहे, पण तरुण साथ देत नाही. हा 10 वाजेपर्यंत झोपते. समाजासाठी काही नको करू. पिंट्याची माय पिंट्याचा बाप, पिंट्यान पिंटी 10 वाजाची खोली झालं तुझं जीवन. मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? वाह रे पट्ट्या, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अशाने नाही होणार. जे तरुण या नोकरीत आहे, IPS अधिकारी होऊन राहिले, इंजिनियर होऊन राहिले, त्यांनी माझी विनंती राहणार आहे की बाबू पैसे नको खाऊ रे, पैसे नको खाऊ. जो पैसे खात असेल ना त्याची अवल्यात चांगली निघत नाही, लक्षात ठेव जा. सरकारी अफसर हो करत तूने सेवा करना नहीं सीखा. सेवा करना नहीं सीखा. अर्जदारों से आता है पैसा, अर्जदारों से खाता है पैसा. अर्जदारों से खाता है पैसा. अर्जदारों से खाता है पैसा. देश का गौरव खोता तूने रे भाई. सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई. सच्चा धर्म नहीं जाना. सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई. सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई. सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई. सच्चा धर्म नहीं जाना. हा भ्रष्टाचार जर बंद करायचा असेल तर तरुणांनी संघटित होण्याची काळाची गरज आहे. गुरुदेव सहमंडळाची स्थापना गावोगावात झाली पाहिजे. गाव हा विश्वाचा नकाशा. गावावरून देशाची परीक्षा. गावाची भंगता अवदशा येई देशा. एवढी सुंदर ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजींनी लिहिली. या देशात कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. रामायण आहे, महाभारत आहे. या सगळ्याचा सार ग्रामगीतेत आहे. रामायण गीता आपल्याला भक्ती शिकवते आणि आपली संस्कृती शिकवते. ग्रामगीतेत काय नाही हे विचारा. आईच्या पोटातून जन्म घेतल्यापासून तर मरेपर्यंत कसं बोलावं, कसं वागावं हे ग्रामगीतेत सांगितलं आहे. म्हणून तुमचं गाव जर सुंदर करायचे असेल, तुमचं गाव जर मंदिर करायचं असेल तर ग्रामगीता वाचा. जीव भावन जव मी पाहिलं माझं गावचं मंदिर शोभलं. माझं गावचं मंदिर शोभलं. माझं गावचं मंदिर शोभलं. जीवा भावान जव मी पाहिलं. जीवा भावान जव मी पाहिलं. माझं गावाचं मंदिर शोभलं. माझं गावाचं मंदिर शोभलं. विठ्ठल रखुमाई घरी दारी, विठ्ठल रखुमाई घरी दारी. पुंडलिक हे मुले गोरी. पुंडलिक
रुक्मिणी असेल तर वडील हे विठ्ठल असले पाहिजे. आई वडील जर दोन्ही विठ्ठल आणि रुक्मिणी असेल तर त्यांच्या पोटी पुंडलिक जन्माली. नाहीतर बाप जर शिमगा माय जर ती संग्रह आणलं असलं तर पोट्ट धुई माती झाल्याशिवाय राहत नाही. आणि माझी विनंती राहणाऱ्या तरुणांना की आपल्या माय बापाले वृद्धाश्रमात पाठवू नका. जे मायबाप तुम्हाला कष्टानं मोठं करते, ज्या आईनं 9 महिने 9 दिवस तुम्हाला गर्भात ठेवलं आणि वाढवलं आणि जन्म दिला, त्या मायेला तुम्ही विसरता. ज्या बाबानं तुम्हाला चालायला बोट दिलं तेव्हा तुम्ही चालू शकले, त्या बाबाला विसरता. 2 महिन्याची बायको आली की तिच्या इकडे पाहून म्हणते की तेरी भोकनी भोकनी आंखों में मेरे को आग्रा का ताजमहल दिख रहा. ज्या आईनं ज्या बाबानं तुला 20 वर्ष झाले वागवलं त्याच्याबद्दल तुला काहीच वाटत नाही. त्या आई बाबाला तू वृद्धाश्रमात नेऊन टाकतं, तुझं जीवन फेल आहे. अशा पोराला तर फाशी देऊन टाका जो मायबापाला वागवत नसन त्याला. ज्याला 50-50 हजार रुपये पगार आहे, ज्याच्या बायकोला 50,000 रुपये पगार आहे, त्याचं कर्तव्य आहे आपल्या आईबाबाला वागवणं. एखादा पोरगा जर परदेशात असन त्यांना मायबाप आपले परदेशात घेऊन जायचे. पोरगा राहते फॉरेनले आणि त्याचे मायबाप पाहिले ओलगावच्या वृद्धाश्रमात. हे बिकट परिस्थिती आहे. या पैसा काही कामात येणार भाऊ, लक्षात ठेवतो. सत्संग कामात येणार आहे, लक्षात ठेवतो. ज्या आईनं ज्या बाबानं तुला शिकवलं, शिकून तुला एवढं मोठ्या पदावर पाठवलं, त्या मायबापाला नतमस्तक होत जाय. शिक्षण देऊन केली दिवाळी, शिक्षण देऊन केली दिवाळी, अज्ञानाची करुण होळी, अज्ञानाची करुण होळी. तुकड्या दास म्हणे मन रंगल, तुकड्या दास म्हणे मन रंगल. माझ्या गावाचं मंदिर शोभलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं. शिवा भावानं जग मी पाहिलं, शिवा भावानं जग मी पाहिलं. माझ्या गावाचं मंदिर शोभलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं. गाडगे बाबांना शिक्षणाचं महत्त्व खूप पटवून दिलं. गाडगे बाबा म्हणत असे की जेवणाचं ताट मोडा, लेकराला शाळेत टाकल्याशिवाय राहू नका. जसा जसा तुमचा पोरगा शिकत जाईल तसा तसा तुमच्या देशाचं आणि तुमच्या घराचं चांगलं होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18 तास अभ्यास करायचे. डॉक्टर पंजाबराव देशमुख 10 तास अभ्यास करायचे. खूप परिस्थिती खराब होती हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि पंजाबराव देशमुखांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही बॅरिस्टर झाले आणि पंजाबराव देशमुखही बॅरिस्टर झाले. बाबासाहेबाबद्दल काय बोलावं, ज्ञानवंतांनो ऐका कर, त्या दिल्लीच्या गादीवर नाव गाजत या जगभर हो भीमराव आंबेडकर. नाव गाजतो या जगभर हो भीमराव आंबेडकर. ज्ञानवंतांनो ऐका कर, त्या दिल्लीच्या गादीवर, ज्ञानवंतांनो ऐका कर, त्या दिल्लीच्या गादीवर नाव गाजतो या जगभर हो भीमराव आंबेडकर. नाव गाजतो या जगभर हो भीमराव आंबेडकर. माझ्या भीमाच्या घटनेवर राष्ट्रपती सारे लीडर, माझ्या भीमाच्या घटनेवर राष्ट्रपती सारे लीडर. माझ्या भीमाच्या घटनेवर राष्ट्रपती सारे लीडर. माझ्या भीमाच्या घटनेवर राष्ट्रपती सारे लीडर. सारा लीडरांचा मास्तर हो भीमराव आंबेडकर. सारा लीडरांचा मास्तर हो भीमराव आंबेडकर. त्या लीडराचा मास्तर हो भीमराव आंबेडकर. सारा लीडरांचा मास्तर हो भीमराव आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर पाऊल तरुणांनी ठेवायला पाहिजे आणि तरुण ठेवतही आहे. महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा पुण्याला काढली म्हणून हे बहुजन समाजातील तरुण आणि तरुणी शिकत आहे. सावित्रीबाई फुलेंनी जर शाळा काढली नसती तर आपल्याला शिकण्याचा अधिकार नव्हता, अधिकार नव्हता, अधिकार नव्हता.
सावित्रीबाई फुलेंना शेण मारून फेकलं. किती मोठं दुःख या समाजासाठी झेललं. काय गरज होती त्यांना, म्हणून त्यांना महात्मा म्हणतात. महात्मा कोणालाही म्हणत नाही, जे समाजासाठी काम करून जातात त्यांना महात्मा म्हणतात. पण आपले पोरं मोबाईलच्या मागं लागून राहिले. असा मोबाईल असते पोराच्या हातात, मिस कॉल मारते, तिकून फोन येते, कुठं आहे म्हणते तू, ते म्हणते मी मंदिरात बसली आहे, ये म्हणते मला घ्यायले. हा पट्टा तिले घ्यायला जाते, हा पट्टा तिले घ्यायला जाते आणि ते त्याच्या गाडीवर चालली जाते. त्या आईनं त्या बाबानं ज्यानं तुम्हाला वागवलं, त्या आईची आणि बाबाची जराची कदर तर करा. पोट्टे ऐकत नाही, पोट्टे सिनेमाच्या मागं लागल्या, पोट्टे मोबाईलच्या मागं लागल्या. आणला मोबाईल न का सारं बिघडून गेलं गाव, आणला मोबाईल न का सारं बिघडून गेलं गाव. नव्या तरुणाची नवीनच घाई हो, नव्या तरुणाची नवीनच घाई हो. पोट्ट मिस कॉल न बिघडलं भाई हो, भाई हो. पोट्ट मिस कॉल बिघडलं बाई हो, पोट्ट मिस कॉल बिघडलं बाई हो. आणला मोबाईल न का सारं बिघडून गेलं गाव, आपला मोबाईल का सारं बिघडून गेलं का. नव्या तरुणाची नवीनच घाई हो, नव्या तरुणाची नवीनच घाई हो. पोट्ट मिस कॉल बिघडलं भाई हो, भाई हो. पोट्ट मिस कॉल बिघडलं बाई हो, पोट्ट मिस कॉल बिघडलं बाई हो. गावातले सरपंच मोबाईलवर बोले, गावातले सरपंच मोबाईलवर बोले, नगरातले नगरसेवक मोबाईलवर बोले, नगरातले नगरसेवक मोबाईलवर बोले, पोरगा कानी पोरीशी मोबाईलवर बोले, पोरगा कानी पोरीशी मोबाईलवर बोले, बुढा कानी बुढीशी मोबाईलवर बोले. बुडा कानी बुडीशी मोबाईलवर बोले. त्यात खेड्यातला बुडा माग नाही हो, त्यात खेळातला बुडा माग नाही हो. पोट्ट मिस कॉल बिघडलं बाई हो, पोट्ट मिस कॉल बिघडलं बाई हो, बाई हो. पोट्ट मिस कॉल बिघडलं बाई हो. ही अवस्था या देशाची आहे. असे जर पोरं करत असन तर तुकडोजी बाबा आणि गाडगे बाबा, ज्ञानेश्वर माऊली वरून पाहत असन आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू येत असन. गाडगे बाबा सांगून गेले की मोठेपणात जाऊ नका, कर्जबाजारी होऊ नका, आदर्श पद्धतीनं लग्न करा. पण हा पट्टा ऐकत नाही. हा 10,000चा बँड, 2,000ची दारू पाजते नाचणाऱ्याले, दारू पिऊन येते, बायकोले मारते. त्या बाईची काय गलती, त्या पोराची काय गलती. त्या माऊलीनं आणि त्या पोरानं काय अत्याचार सहन करायचे का तुमचे भक्त दारू पिऊन आल्यावर. गाडगेबाबा म्हणतात मोठेपणात जाऊ नका, मोठेपणात जाऊ नका, कर्ज बाजारी होऊ नका, मोठेपणात जाऊ नका, कर्ज बाजारी होऊ नका. गाडगे बाबाची शपथ घेऊन सांगतो दारू पिऊ नका, गाडगे बाबाची शपथ घेऊन सांगतो दारू पिऊ नका. मोठेपणात जाऊ नका, कर्ज बाजारी होऊ नका, मोठेपणात जाऊ नका, कर्ज बाजारी होऊ नका. गाडगे बाबाची शपथ घेऊन सांगतो दारू पिऊ नका, गाडगे बाबाची शपथ घेऊन सांगतो दारू पिऊ नका, गाडगे बाबाची शपथ घेऊन सांगतो दारू पिऊ नका. एवढं सुंदर काम गाडगेबाबानं केलं. गाडगेबाबा सांगे की लग्नात जास्त खर्च करू नका, कपडे गरीबाले वाटा. श्रीमंताले आवाहन करत असे गाडगेबाबा. गाडगेबाबा वस्त्रदान करत होते ऋणमोचनला. गाडगेबाबाच्या मुलीनं बाबांना लुगडं मागितलं की बाबा माझं लुगडं फाटलं, मला एक लुगडं द्यावं. बाबांनी तिला सांगितलं की बाई, ए मुली, हे लुगडं जे आहे ना,
हे समाजासाठी आहे, समाजासाठी, आपल्यासाठी नाही. त्याला संत म्हणतात. मुलीनं म्हटलं बाबाला की माझं मांडीवरचं लुगडं फाटलाय. तर बाबांनी तिला सांगितलं की सुई दोरा घे आणि शिवून टाक. ते बाबांनी लुगडं उचललं आणि एका गरीब म्हातारीला देऊन टाकलं. असा महान संताला नतमस्तक होतो. अंधश्रद्धाबद्दल गाडगे बाबांनी अंधश्रद्धेबद्दल खूप टीका केली. गाडगे बाबा सांगत की देवा पुढे बोकुळ नका कापू. पोरग जर होत नसन तर देवाजवळ जाऊ नका. त्या काळी गाडगे बाबांना सांगितलं तरी आपल्याला समजलं नाही, तरी आपला समाज सुधारला नाही. लेकरू जर होत नसन ना हा देवाजवळ जाते. एवढी मोठी अंधश्रद्धा या भारत देशात. संतांचा महंतांचा देश, त्या देशात अंधश्रद्धा. ज्या माणसानं 18-20 वर्ष अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना दिवसा गोळ्या मारल्या. किती मोठं दुःख आहे. जादूटोना विरोधी आंदोलन पास झालं पाहिजे, त्यासाठी आंदोलन करत होते. अशा माणसाला तुम्ही मारता. म्हणजे जगायचं कसं लोकांनी, सामान्य लोकांनी जगायचं कसं. माझी विनंती राहणार आहे की हे बंद करा. कुठं कुठं हे थांबलं पाहिजे. तुकोळी बाबा म्हणतात हे दुःख सांगायचं कोणाला. दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला. प्रभू तूची सखा मुचा उरला, प्रभू तूची सखा मुचा उरला. दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला. मनी वाटे आपुले सार्थक काही करावे, मनी वाटे आपुले सार्थक काही करावे. मनी वाटे आपुले सार्थक काही करावे. या देहाकडूनी अमर असे घडवावे, या देहाकडूनी अमर असे घडवावे. तो धन्य जगी नरवू धरला, तो धन्य जगी नरवू धरला. दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला. प्रभू तूची सखा मुचा उरला, प्रभू तूची सखा मुचा उरला. दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला. आता जर शिवाजी महाराज असते ना अशा गोळ्या चालल्या नसत्या. ज्याने रयतेचं राज्य स्थापन केलं असे शिवाजी महाराज. अमुच्या महाराष्ट्राची शान, अमुच्या महाराष्ट्राची शान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. अमुच्या महाराष्ट्राची शान, अमुच्या महाराष्ट्राची शान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. मोघलाशी नेटान लढले, मोघलाशी नेटान लढले. रयतेचे राज्य स्थापन केले, रयतेचे राज्य स्थापन केले. साथीला मावळ्यांची साथ, साथीला मावळ्यांची साथ. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. अमुच्या महाराष्ट्राची शान, अमुच्या महाराष्ट्राची शान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी
कधीही घाबरत नसत. शिवाजी महाराजांचा वार समोरून होत असेल तर शिवाजी महाराजही समोरून वार करत असे. शिवाजी महाराजांनी एकट्याने कधी खिंड लढवली नाही. शिवाजी महाराजांच्या सोबत मावळे होते, 18 बगड जातीचे मावळे होते. शिवाजी महाराजांना 7 जिजाऊ मातेची होती. जिजाऊ मातेनं संस्कार केले म्हणून शिवाजी महाराज घडले. जिजाऊंच्या संस्काराने, जिजाऊंच्या संस्काराने, तुकोबांच्या प्रबोधनाने, तुकोबांच्या प्रबोधनाने झाले शिवबाते महान, झाले शिवबाते महान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. अमुच्या महाराष्ट्राची शान, अमुच्या महाराष्ट्राची शान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. जेव्हा जिजाऊ मातेनं शिवाजी महाराजांना संस्कार केले तेव्हा शिवाजी महाराज घडले. तुकाराम महाराजांचे कीर्तन जिजाऊ माता ऐकायला जात असत म्हणून शिवाजी महाराज घडले. आताचं तसं नाही, कलियुगातलं. आताची माता सर्कस पाहिले जाते, तिच्यावर सर्कसचे परिणाम होते गर्भात. म्हणून माझी विनंती राहणार या मातेंना की जिजाऊ मातेचा आदर्श घ्या, सावित्रीबाई फुलेचा आदर्श घ्या, माय मंजुळा मातेचा आदर्श घ्या. जिथपर्यंत तुम्ही या महान आईचा आदर्श घेणार नाही तिथपर्यंत तुमचं चांगलं होणार नाही. जे सरकार काम आता करून राहिलं ते काम शिवाजी महाराजांनी त्या काळात केलं. शेतकऱ्याबद्दल शिवाजी महाराजांना खूप आपुलकी होती. शेतकऱ्यांना सर्व सवलती, शेतकऱ्याला सर्व सवलती, पाणी बियाणे मोफत देती, पाणी बियाणे मोफत देती. तयाना गावोगावी मान, तया गावोगावी मान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. अमुच्या महाराजाची शान, अमुच्या महाराजाची शान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. शिवाजी महाराजांनी एवढं मोठं काम या समाजासाठी करून ठेवलं. सुभेदाराची सून आई म्हणून परत केली शिवाजी महाराजांनी. सुभेदाराची सुंदर सून, सुभेदाराची सुंदर सून, आई मानली दिली परतून, आई मानली दिली परतून. सुभेदाराची सुंदर सून, सुभेदाराची सुंदर सून, आई मानली दिली परतून, आई मानली दिली परतून. राजात राजे शिलवान, राजात राजे शिलवान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. अमुच्या महाराजाची शान, अमुच्या महाराजाची शान. शिवाजी राजे जीव की प्राण, शिवाजी राजे जीव की प्राण. शिवाजी महाराज जर या देशात असते आता तर या देशात बलात्कार झाले नसते, स्त्री गुणहत्या झाली नसती. जिकडे तिकडे पहा बलात्कारच बलात्कार, बलात्कारच बलात्कार होऊन राहिले. या भारत देशात हे गोष्ट आता घडून राहिली. मुली जन्माला येतात तेव्हाही आवाज देते आईला की आई मला जन्माला येऊ दे ग, जन्माला येऊ दे.
माझी खूप इच्छा आहे हा जन्म घ्यायचा. आई उत्तर देते मुलीला, अगं माझी तर खूप इच्छा आहे तुला जन्म द्यायला, तुला गर्भात ठेवायला, पण तुझा बाप नाही म्हणते. मुलगी म्हणते आईला, आई तुम्हाला जन्म दे, जन्म दे, तू जिकडे ठेवशील तिकडे मी राहील. मला शिकवलं नाही तरी मी शिकणार नाही, ज्या कोपऱ्यात ठेवशील त्या कोपऱ्यात राहील. जेवाले 2 टाइम नाही दिलं तर 1 टाइम जेवण, भांडे घासन, बाबाचं धोतर धुवन, पण मला जन्माला घाल. पोरग असलं तर तुम्ही बँकेत जमा करून घेता, आणि पोरगी असले तर विड्रॉल करून टाकता. हे कोणाला दुःख सांगायचं. जन्माले तुम्ही पोरी आणत नाही, जन्मानंतरही तुम्ही त्याच्यावर बलात्कार करता. त्या पोरीचे काय गलती? मुलगी आहे म्हणून तिची गलती आहे का? आणि मुलगा तुम्ही जन्माले घालता, ज्याला तुम्ही कुळाचा दीपक म्हणता, तो मुलगा तुम्हाला कधी लात मारन, कधी घराच्या बाहेर काढन याची गॅरंटी नाही. माझं तर असं म्हणणं आहे की मुलापेक्षा मुलीला जास्त किंमत असते मायबापाची, सासू सासऱ्याची. म्हणून मुलगा आणि मुलगी समान आहे. मुलालाही जितका अधिकार आहे तितका मुलीलाही अधिकार आहे, कारण की 50% आरक्षण झालं आहे. म्हणून मुलीलाही जन्माले द्या आणि मुलालाही जन्माले द्या. स्त्री गुण हत्या करू नका. माझी तरुणांना विनंती राहणार आहे, जे मुलं 30 आणि 35 वर्षाचे जे आता लग्न होणार आहे, ज्याचे लग्न झाले आहे, त्यांनी माझी विनंती आहे की असं नका. या तुमच्यासोबत काहीच येणार नाही, बरं काहीच येणार नाही सोबत. एकटाच आला होता आणि एकटाच जाणार आहे, लक्षात ठेवजो. 4 जण असते फक्त तुला न्यायालय मसानात लाकडावर ठेवते आणि तुला अग्नी देऊन टाकते, काहीच नाही. हा संसार मोहाचा संसार आहे, मोहाचा. संसाराचा बोज वाता लागला स्मरणाला, निशी साथी कोणाला, बोल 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 निशी साथी कोणाला, बोल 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 निशी साथी कोणाला. संसाराचा बोज वाता, संसाराचा बोज वाता लागला स्मरणाला, निशी साथी कोणाला, बोल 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 निशी साथी कोणाला, बोल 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 निशी साथी कोणाला. जन्मभरी भोगून वैभवा नाशधनाचा केला, नाशधनाचा केला, नाशधनाचा केला. रक्त शोषणे गरीब जनाचे सुख ना दिले कुणाला, सुख ना दिले कुणाला, सुख ना दिले कुणाला. मान नाही अन कीर्तीन काय, मान नाही अन कीर्तीन काय, उगाच फिरला हेला निशी साथी कोणाला, बोल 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 निशी साथी कोणाला. संसाराचा बोज वाटा, संसाराचा बोज वाटा लागला स्मरणाला, निशी साथी कोणाला, बोल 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 निशी साथी कोणाला, बोल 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 निशी साथी कोणाला. पैसा तुझ्या सोबत येणार नाही, बायको तुझ्या सोबत येणार नाही, पोरं तुझ्या सोबत येणार नाही. एकटाच आला होता आणि एकटाच जाणार आहे. किंमत जर कमवायची असेल तर सत्संगानं किंमत मिळते, पैशानं किंमत मिळत नाही, हे लक्षात ठेवा. या जन्मात आला तर सत्संग करा, सत्संगाने तुमचं चांगलं होते. सत्संग जर केला नाही त्याचं उलट होते. पैशाचा मागा जास्त लागू नका. पैसे जर जास्त असन तर गाडगे बाबा जे सांगते ते करा. गरीबाच्या लेकराला एखाद्याला दत्तक घ्या, त्याचं शिक्षण पूर्ण करा, झाली तुमचं ईश्वर सेवा झाली. दुसरं काहीच नाही करावं लागत, कोणत्या मंदिरात जा नाही लागत. एवढं जरी काम केलं ना तरी तुम्हाला गाडगे बाबा तुकडोजी बाबा शाबासकी देईन. म्हणून धनाला किंमत नका देऊ, माणसाला किंमत द्या. गाडगे बाबा तुकडोजी बाबा संत ज्ञानेश्वर महाराज माणसाला किंमत देऊन गेले. हे शुद्धीवर येता तरी तू भज रे भज गोपाला, भज रे भज गोपाला, भज रे भज गोपाला. आसक्तीचा बंध तोडून बघ देवाची लीला, लीला बघ देवाची लीला, बघ देवाची लीला. तुकड्या दास म्हणे नाही तर तुकड्या दास म्हणे नाही, जा
फिर 84 ला नेशी साथी कुणाला बोल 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 नेशी साथी कुणाला बोल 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 नेशी साथी कुणाला संसाराचा बोज वाहता संसाराचा बोज वाहता लागला स्मरणाला नेशी साथी कुणाला बोल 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 नेशी साथी कुणाला बोल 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 नेशी साथी कुणाला. म्हणून या देशात जन्माला आले, चांगलं काम करून जा. कोणीही तुमचं नाव काढन, 2 नंबरचा पैसा कमावन तुमचं कोणी नाव काढणार नाही. काम असं करून जा की मेल्यावरही तुम्ही अमर असले पाहिजे, असं काम करून जा. जे तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, ज्ञानेश्वर माऊली सरून गेले ते अधिकही अमर आहे. माणसं मेल्यावर त्याला 2 दिवसही विचारत नाही, गेला म्हणते बरं झाला म्हणते गेला. हे माणसातली आणि संतातली फरक आहे. माझा कार्यक्रम तुम्ही शांततेने ऐकला. मी माझी सेवा इथं समाप्त करतो आणि 5 मिनिटाची राष्ट्रवंदना घेऊ आणि कार्यक्रमाला पूर्णविराम देऊ. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा. विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा. निर्भय हो यह देश की माता मंगल कीर्ति करानी. सत्यशील निर्मल मन से वीरों को उपजाने. सद्गुणी हो यह देश की जनता जीवन सुख सजवाने. रंकराव पंडित भिखारी सबको सुख दिलवाए. विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा. स्पृश्य हटे सारा देश कलंक मिटाने. सबके मन कर्तव्यशील हो धन उद्योग बढ़ाने. सबका हो विश्वास प्रभु पर अपनी शक्ति बढ़ाने. ब्रह्मचार्य अध्यात्म देवी गुण घर घर में प्रगटाने. सारा भारत रहे सिपाही शत्रु को दसाने. टुकड़ा दास कहे स्फूर्ति हो सबको भक्ति कराने. विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. भारत देश हमारा. श्री गुरुदेव की जय. श्री गुरुदेव की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. श्री संत गाडगे महाराज की जय. सभी साधु संतन की जय. सभी साधु संतन की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.